ढाकणे पितापुत्राला मारहाण केल्याच्या आरोपातून सतीश भोसले उर्फ खोके याला न्यायालयाने निर्दोष मुक्त केलाय। तर एका व्यक्तीला बॅटने अमानुष मारहाण केल्याचं प्रकरण अद्याप न्यायप्रविष्ट आहे, पण त्यासह इतर प्रकरणामध्ये त्याला जामीन मिळालेला असल्यानं सतीश भोसले उर्फ खोके आता तब्बल वर्षभरानंतर उद्या जेल बाहेर येणार आहे। आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता म्हणून ओळखला जाणारा सतीश भोसले हा बॅटने मारहाण केल्याच्या प्रकरणात चर्चेत आला होता। त्यानंतर त्याच्यावर ढाकणे पितापुत्राला मारहाण केल्याचा देखील गुन्हा दाखल झाला होता। त्याने सोशल मीडियावर केलेल्या देखील रील्स केलेले होते, ते देखील चर्चेत आले होते। दरम्यान त्याची आता ढाकणे पितापुत्र मारहाण प्रकरणामध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता झाल्यानंतर त्याची संभाजीनगर इथल्या कारागृहातून उद्या सुटका होणार आहे। त्याच्यामध्ये 109 कलम होतं, म्हणजे पूर्वचं 307 जे आहे, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे वगैरे अशा प्रकारची काही कलमं त्याच्यामध्ये समाविष्ट होती। परंतु सगळं साक्षी पुरावा आणि एकंदरीत प्रकाराचा विचार करून माननीय न्यायालयाने त्याची निर्दोष मुक्तता केलेली आहे।